वांग्याची कापं ही जर तुम्हाला बनवायची असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत या वांग्यांपासून आपण आज कापं बनवणार आहोत। मग चला तर मग आपण रेसिपी चालू करूया। तुम्ही पाहू शकता हे मी दोन अशी मोठी वांगी घेतलेली आहेत। ही अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। या अशा प्रकारे ही स्वच्छ वांगी घ्यायची आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती आता आपण त्यांना असा गोल गोल आकारामध्ये कापून घेऊया। वांगी कापून घ्यायच्या अगोदर आपण एक आता भांडं घेतलं आहे। त्या भांड्यामध्ये आपण आता मीठ घालून घेऊया। आपलं साधंवालंच मीठ आहे ते 1 चमचा एवढं घालून घ्यायचं, जेणेकरून त्या आपली जी वांगी आपण घेणार आहोत ती काळी पडणार नाही। ते कापून नंतरला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची। तुम्ही आता पाहू शकता अशी 1/2 इंचाच्या आकारावरती अशा पद्धतीने ही वांगी, हे बघा एवढ्या साईजवरती वांगी कापून घ्यायची। आणि वांगी कापून झाल्या आता आपण लगेचच अशी मिठाच्या पाण्यामध्ये अशी आता भिजत घालायची। आणि वांगी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे ती काळी पडणार नाहीये, नाहीतर अशीच आपण ठेवली बाहेर तर ती काळी पडणार। तुम्ही आता पाहू शकता आपली आता ही वांगी आता कापून झालेली आहेत आणि ती मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत पण घातलेली आहेत। आता हे आपण कापं बनवण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आता आपण पाहूया। आपलं आता वांग्यांसाठी लागणारं जर आपण आता बनवणार आहोत, पीठ बनवणार आहोत, मग त्यासाठी लागणारं साहित्य आहे इथे हे मी एक हिरवी मिरची घेतली आहे। ही ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये घालू शकता। आणि कोथिंबीर घेतली, 1 इंच एवढा अद्रकचा तुकडा घेतला आहे, लसूण पाकळी घेतली आहे, रवा, कॉर्नफ्लॉवर, मालवणी मसाला, हळद आणि मीठ, आणि हे मी सेंधव मीठ घेतलं आहे। हे आपण त्या कापांना लावताना पिठामध्ये जेव्हा घालू त्यावेळेस खूप छान अशी त्याची चव येते, म्हणून आपण सेंधव मीठ घेतलं आहे। आपण आता या हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण याची आता आपण पेस्ट बनवून घेणार आहोत। एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आहे, मिरची, आणि आपण आता बारीक कापून अद्रक घेऊया आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही आता ही पाहू शकता आपण आता अशी बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आहे। चला तर मग आपण आता वांग्यांना आपण पीठ बनवून, मी हा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे। कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता। मी हे 4 चमचे एवढं घेतलं आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया। हा रवा बारीक रवा आहे, मी 2 चमचे एवढा घेतला आहे। आणि मालवणी मसाला घेतला आहे, तुमच्याजवळ कुठचाही मसाला असेल तोही तुम्ही वापरू शकता आणि तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे घाला। मी हा याच्यामध्ये 1.5 चमचा एवढा घालते, कारण मी मिरची घातली आहे कोथिंबीर अद्रकच्या पेस्टमध्ये। हळद अर्धा चमचा, चवी बंद केलं, आणि यामध्ये पाव चमचा एवढा मी सेंधव मीठ घालते। सेंधव मीठ सुद्धा ऑप्शन आहे, कारण सेंधव मीठ घातल्यामुळे वांग्यांना खूप चांगली अशी चव लागते, म्हणून मी सेंधव मीठ घातलं आहे। आणि आपण मिठाच्या पाण्यामध्ये वांगी तर भिजत घातलेलीच आहेत, आणि साधं मीठ पाव चमचा। आणि आता हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं। मी थोडं असं करून घेते आणि याच्यामध्ये आपण ही अद्रक लसूणची जी पेस्ट बनवून घेतली होती ती सर्व घालून घेऊया। मी पेस्ट थोडीशी बनवली होती, त्याच्यामुळे मला त्याच्यात आतमध्ये पाणी घालावं लागलं। तुम्ही सुकी अशी बनवून घेतलात तरी पण चालेल। आणि असं हे पीठ एकजीव करून घ्यायचं सर्व।
आणि कॉर्नफ्लॉवरचं जर पीठ नसेल तुमच्याजवळ तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठही वापरू शकता. तुम्ही आता हे पाहू शकता, असं हे पीठ बनवून घ्यायचं की जेणेकरून आपल्या ह्या कापांना असं व्यवस्थित ते लागेल. असं हे तुम्ही पाहू शकता, आपल्या त्या कापांना हे व्यवस्थित असं पीठ लागलं आहे. म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं भिजून तयार झालेलं आहे. आपण हे बोटाने व्यवस्थित लावून घ्यायचं. आता श्रावण महिन्यात हे मच्छी खायची नसते, त्याच्यामुळे हे मच्छी फ्राय समजूनच आपण वांगं हे खाल्ल्याने खूप छान लागतं. हे याची मच्छीची सुद्धा जरूरत पडत नाही, असं वांगं हे खूप छान लागतं. तुम्ही करून पहा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण हे असे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. असं लावून घ्यायचं. हे तुम्ही पाहू शकता, असं हे पीठ लावून घ्यायचं आपण दोन्ही साईडने. एका प्लेटमध्ये व्यवस्थित असे काढून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकता, आपण आता असं सर्व असं पिठामध्ये लावून घेतलेली आहेत वांगी. आता आपण ही फ्राय करायला घेऊया. आता मी एक गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण गॅस चालू करून घेऊया. आणि आपण तवा आता गरम करून घेऊया आणि त्यामध्ये मी तेल घालून घेते. तेल असं संपूर्ण असं सर्वीकडे असं करून घ्यायचं, किंवा ब्रश असेल तर ब्रशने सुद्धा करू शकता. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. मी बारीक गॅस करून घेते आणि आता आपण ही वांगी अशी एक एक लाईनने आपण लावून घेऊया आणि मस्तपैकी खरपूस भाजेपर्यंत त्यांना फ्राय करून घेऊया. तुम्ही आता ह्या श्रावण महिन्यातून भाजी आपल्या ताटामध्ये ही वांग्याची कापं आवर्जून बनवून बघा आणि कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपली आता कापं आता खालच्या बाजूने शेकली आहेत की नाही ती आपण कशी पाहायची, भाजली आहेत की नाही ती हे पहा. इथून वरूनही आपलं पीठ असं व्यवस्थित असं सुकलं आहे. त्याच्यामुळे आपण आता ही उलट्या बाजूला करून घेऊया. हे तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित अशी मस्तपैकी लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा, लहान मुलं वांगं तर खायला पाहतच नाही, मग त्यांच्यासाठी ही अशी फ्राय केलेली वांगी तुम्ही त्यांना चपातीसोबत डब्याला पण देऊ शकता. अशी खूप छान अशी ही वांगी लागतात. तुम्ही आता ही पाहू शकता, आपली आता वांग्याची कापं छानपैकी अशी बनवून तयार झालेली आहेत. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी आता गॅस बंद करून घेते. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही आता ही पाहू शकता, आपली आता वांग्याची कापं छानपैकी अशी तयार झालेली आहेत आणि खूप अशी क्रिस्पी तयार झाली आहेत. तुम्ही त्याचा आवाजही पाहू शकता. अशी खूप अशी क्रिस्पी तयार होतात आणि लहान मुलांच्या डब्यासाठी तर खूप म्हणजे खूप छान आहेत ही. तुम्ही ही सॉससोबत सुद्धा खाऊ शकता आणि जेवणासोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की आवर्जून करा.